Dear student, abiotic factor. Uh, so last point discussing about from the humidity, light, and next point to continue from the temperature. So temperature is the most important factor from the atmosphere. Temperature is a measurement of the degree of it. आपण टेम्परेचर जर असेल तर ते सेल्सिअसमध्ये डिग्रीमध्ये त्या ठिकाणी आपण काउंट करतो. टेम्परेचर इज अ one of the essential and obvious changeable environmental factor. Life on the earth exists within the narrow range of the degree Celsius from -20 to 100 degrees centigrade. In fact, most species activities are restricted to a even narrow band of temperature. Thus, aquatic organisms have narrower range of temperature tolerance than land animals, and some organisms such as extremophilic bacteria are specially adapted from the life and environment. So near about the temperature minimum from -20 degree to 100 degrees centigrade, and all the regions are completely changed from the variations in region to region. For example, both the poles from the north and south, so temperature are decrease, but latitude regions are temperature are increase, and aquatic organisms have a narrow range of the temperature. म्हणजे उदाहरणार्थ या ठिकाणी आपण असं सांगू शकतो की पाण्यामध्ये टेम्परेचर जर असेल तर ते मात्र कमी असतं. त्यामध्ये जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम असणार आहे प्लांट्स आणि ॲनिमल्स, तर कमी कमी टेम्परेचरमध्ये त्या ठिकाणी ते मात्र जिवंत राहू शकतात. म्हणून मी या ठिकाणी मागचं यालाही सांगितलं की टेम्परेचर जसं त्या ठिकाणी डिक्रीज किंवा इन्क्रीज जर होईल, सो डायरेक्टली आर अफेक्टेड फ्रॉम ऑल लिव्हिंग थिंग्स. सम ऑर्गॅनिझम्स सच एज एक्स्ट्रेमोफिलिक बॅक्टेरिया आर स्पेशली अडॉप्टेड लाईव्ह इन अ एन्व्हायरमेंट. बरंचसं त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल फॅक्टरनुसार त्या ठिकाणी टेम्परेचर जर असेल तर ते मात्र काउंट करतात आणि त्यानुसार ते ॲडॉप्ट करून घेतात. म्हणजे सुटेबल कंडिशन एन्व्हायरमेंट टू ॲडॉप्ट फ्रॉम द स्पीसीस टू स्पीसीस. Most organisms are mesophilic, growing best in moderate temperature between 25 to 40 degrees centigrade. साधारणतः आपण 25 ते 40 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत ही ऑप्टिमम त्या ठिकाणी असणारं टेम्परेचर असेल, ज्यामध्ये ते मात्र फेवरेबल असं कंडिशन असेल की त्या हॅबिटेट म्हणजे त्या कंडिशनमध्ये जिवंत राहू शकतात. Seasonal changes in temperature often influence the growth pattern and reproductions of organisms. सीजनल चेंजेस जसं त्या ठिकाणी आपण सीजन चेंज होतो त्या पद्धतीने त्या प्लॅन्ट्समध्ये आपण चेंज पाहतो. इन्फ्लुएन्स फ्रॉम द ग्रोथ ऑफ पॅटर्न्स. उदाहरणार्थ आपण पाहतो आहे की प्रत्येक फ्लॉवरिंग पिरियड असणार आहे किंवा डेव्हलपमेंटल स्टेज जर असेल, उदाहरणार्थ आपण पाहतो की हरभरे असेल किंवा गहू जर असेल ते हिवाळा किंवा विंटर सीजनमध्ये त्या ठिकाणी त्यांना लावलं जातं. सो आर अ लो टेम्परेचर टू ग्रोईंग फ्रॉम द सीड्स. लो टेम्परेचर असेल तर ते त्या ठिकाणी ग्रो होतात. हाय टेम्परेचरमध्ये कधीही ते ग्रो होत नाहीत. सो ह्युमिड कंडिशन आर मेंटेन फ्रॉम रेनी सीजन्स अँड इझिली ब्रेकडाऊन फ्रॉम द सीड कोट अँड वेल डेव्हलप फ्रॉम द प्लांट स्पीसीस. वेल ग्रो फ्रॉम द प्लांट स्पीसीस. म्हणजे उदाहरणार्थ असं समजा की पावसाळ्याच्या दिवसामध्ये बरेचसे प्लांट जर असेल तर चांगल्या प्रकारे उगवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये का असते, कारण की त्यांचे जे सीड कोट असेल ते ब्रेक करण्याची क्षमता ते रेनी सीजनमध्ये ते ह्युमिड कंडिशन्समध्ये त्या ठिकाणी असणार आहेत. परंतु काही प्लांट जर असेल तर आपल्याला फक्त विंटर सीजनमध्ये त्या ठिकाणी त्यांची शेती केली जाते किंवा लावले जातात किंवा त्यावेळेस ते आपल्याला फ्रेश कंडिशनमध्ये दिसतात. मीन्स सीजनल चेंजेस इन टेम्परेचर ऑफन इन्फ्लुएन्स द ग्रोथ पॅटर्न. त्यानुसार त्यांचं ग्रोथ पॅटर्न हे फिक्स केलेलं असणार आहे. म्हणजे त्या कंडिशन्समध्ये आल्यानंतर त्यांना फ्लॉवरिंग येणे, फ्रुटिंग येणे, फ्रूट ड्रॉप होणे, परत सीड जर्मिनेशन होणे ॲज अ फेवरेबल कंडिशन्स टू इझिली सर्वाइव्ह फ्रॉम ऑल द स्टेज. In penetrate into the every region
a biosphere and profoundly influence all forms of life by the extreme inaction through the increasing and decreasing sum of the vital activities of organism. Some forms from increasing and decreasing from the vital activities. सगळेच ॲक्टिव्हिटीज जर आपण पाहिलं या ठिकाणी तर पेनिट्रेट इज every region of the biosphere. So light air penetrations from all the plants are absorbing different region, different season, different activities, winter, rainy seasons. So growth and distribution of plants and animals, म्हणजे ज्याच्या प्रत्येक स्पीसीज हे ज्या ज्या आणि त्या या प्रत्येक प्रकारमध्ये त्या ठिकाणी मोडल्या. म्हणजे उदाहरणार्थ जिथं त्या ठिकाणी आपण ॲनिमल आपण पाहतोय किंवा ॲकॅशियाचे मेंबर असणारे काटेरी झुडपे जे असणारे काटेरी वनस्पती जर असेल तर या ठिकाणी कमी पाण्यामध्ये सुद्धा ते जिवंत राहू शकतात. कॅक्टस असणारे फ्रॉम एक्झाम्पल कॅक्टस व्हेरी लो अमाऊंट ऑफ द वॉटर अँड हाय डिग्री ऑफ द टेम्परेचर सो इझिली आर सर्वाय. म्हणजे कमी पाण्यामध्ये जास्त टेम्परेचरमध्ये जिवंत राहण्याची क्षमता हे आपल्याला कॅक्टस प्लॅनमध्ये पाहायला मिळतं. तर आसाम रिजनमध्ये गेल्यानंतर आपल्याला चहा किंवा कॉफीचे जे प्लॅन्ट असणारे पायनस असणारे सायकस असेल किंवा मोस्ट ऑफ द ब्रायोफाईट मेंबर्स असणारे. सो हाले रेनफॉल रिजन्स आर ग्रोईंग, कारण की त्या ठिकाणी जिथं जास्त पाऊस पडतो मॉइस्ट रिजन असेल तिथं मात्र आपल्याला ब्रायोफाईटचे मेंबर बरेचसे पाहायला मिळतात. इन्फ्लुएन्स द फिजियोलॉजिकल प्रोसेस लाईक इन अ मेटाबॉलिझम्स, गॅस सोल्युबिलिटी, minerals and water absorption, transpiration, photosynthesis, respiration, germinations, growth, flowering, pollen visibility, fruit set, rate of maturations and sensations, yield, quality, harvest duration, shelf life and death. Organisms also exhibit morphological, ecological and physiological adaptation of the extreme temperature. हे बघा या ठिकाणी एक छोटासा पॅराग्राफ दिलेला आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक प्लांट स्पीसीसची या प्रोसेस त्या ठिकाणी दिलेलं आहे. शेवटचा वर्ड खूप इम्पॉर्टंट आहे बघा त्याच्यात. ऑर्गॅनिझम ऑल्सो एक्झिबिट मॉर्फॉलॉजिकल, इकॉलॉजिकल, फिजियोलॉजिकल ॲडॅप्टेशन्स टू एक्स्ट्रीम टेम्परेचर. ज्या ज्या प्लॅनने ते ॲडॉप्ट केलं असंच प्लॅन त्या ठिकाणी ते डेव्हलप होतं आणि ज्या ठिकाणी ते डेव्हलप होतं त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी करतात जे या ठिकाणी मेंटेन केले. उदाहरणार्थ फिजियोलॉजिकल प्रोसिजर त्या ठिकाणी होत असेल तर मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे घडतं. मेटाबॉलिझम जर चांगल्या प्रकारे होत असेल तर त्यामध्ये बायोकेमिकल रिॲक्शन्स होणार आहे किंवा बायोलॉजिकल रिॲक्शन किंवा केमिकल रिॲक्शन त्या ठिकाणी होते. चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होणार आहे. सॉईलमधले मिनरल्स असेल, वॉटर असेल, ॲब्सॉर्प्शन चांगल्या प्रकारे करेल. ट्रान्सपायरेशन, फोटोसिंथेसिस, रेस्पिरेशन, जर्मिनेशन्स, ग्रोथ, फ्लॉवरिंग, पोलन अवेलेबिलिटी, फ्रूट सेट, फ्रूट ड्रॉप, फ्रूट मॅच्युरेशन्स, yield, quality, harvest, duration, self life and last death to maintain from morphology, ecological, physiological process from the temperature. जर त्याने टेम्परेचर ॲडॉप्ट केलं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मेंटेन होतात. जर टेम्परेचर सुटेबल नसेल तर या ठिकाणी कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी होत नाही. ओके, सो द नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द बायोटिक फॅक्टर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. Thank you very much all students.